कृष्णा माझ्याच पहिला नंबर येईन ओरल टेस्ट मध्ये. मी लय अभ्यास केला काल तर मी दिवसभर अभ्यास केला पहिला नंबर आला पाहिजे म्हणून. मग तू केला का नाही केला रे कृष्णा? मी बी केला ना, मी बी लय अभ्यास केला. माया येईन बेटा पहिला नंबर, तुया नाही येईन. पहिला नंबर माया ना, तुया दुसरा नंबर. काऊन रे? पहिला नंबर माया येईन ना, तुया दुसरा नंबर. अबे यार पिंकी कृष्णा तुम्ही काय ले भांडता बे इथं? ते सर पाहिजे कोणाचा पहिला नंबर घेते तर सर दिन पहिला नंबर आणि सरच दिन मार्क. तुम्ही नाही देणार स्वतःले मार्क. तुम्ही फक्त सरनं जे विचारलं का नाही ते बरोबर सांगा, मग ते सर पाहिजे कोणाला किती मार्क देवाचे ना कोणाला पहिला नंबर देवाचा. तर आता चुपचाप बसा, सर येईन आता. आले बे सर, आले बे कृष्णा सर. चुपचाप राहा दोघं बी. गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. बसा बसा. सर आज ओरल टेस्ट आहे ना सर? मी आली सर, मी पूर्ण अभ्यास करून आली आज सर. सर मी अभी पूरा अभ्यास केला सर. हा ओके ओके, बरं बरं ठीक आहे. केला ना सगळ्यांना अभ्यास? गुड गुड. आता हे पहा, आता मी ओरल टेस्ट चालू करतो आणि एक एक जण ये जा इथं समोर आणि मी जे विचारलं ते सांगा, ठीक आहे? हा सर ठीक आहे. सर मी येऊ सर पहिले? नाही सर मी पहिले सांगतो. थांब ना रे कृष्णा, पहिले मला सांगू दे ना. माझी टेस्ट होऊ दे पहिले, मग मी भुलून जाईन ना. मी मग भुलून जाईन पाठ केलेलं. पहिले मला सांगू दे. मला काय सांगतो मग? तू भुलून जाशील तर पहिले मला सांगू दे. थांब ना रे कृष्णा, थांब ना. पहिले मला सांगू दे ना. लेडीज फर्स्ट राहते ना आणि मी पहिले बसले हाव ना. आणि पहिले मीच बोलली ना सर संग, सर तुम्ही ओरल टेस्ट घेता काय तर असं मॅच म्हणलं ना सरले. मग पहिले मला सांगू दे आणि पहिले मला जाऊ दे समोर. पहिले माई टेस्ट होऊ दे. थांब तू मग सांगतो. मला सांगू दे ना, मला सांगू दे पहिले मी सांगतो. अरे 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 काय चालवलं काय हे तुम्ही क्लासमध्ये? काय चालवलं हे? हा पहिले मी गाडी होय का हे? गाडी होय का चालली? पहिले मी पिंकी कृष्णा काय होय? हा काय होय? चुपचाप बसा, बिलकुल चुपचाप बसा. मी नंबरवारी नाव घेतो हजेरीनुसार. हा मी नाव घेईन, त्यांना समोर यायचं. सर मी नाही, हे पिंकी होय. पहिले मी करून राहिली. आणि तू बी तर म्हणून राहिला रे कृष्णा, तू बी तर म्हणून राहिला पहिले मी आणि माझंच नाव सांगतो फक्त. हे पिंकीच होय म्हणतो. हा हा बरं ठीक आहे पिंकी, ठीक आहे. अजून भांडणाला सुरुवात नका करू. कायच करावं माझ्या बहिणी दोघांचं, दोन्ही लेकरं निरा भांडतेत. हा थोड्याशा भांडते आणि एकामेकाच्या जवळच बसतेत. माझ्या बहीण तर अलग बसत नाहीत. कायच करावं माझ्या बहिणी दोन लेकरायचं. लयच भारी आहे, पुऱ्या क्लासमध्ये भारी पडते ते दोन. तिकडे सरक ना रे, मला कायले पाय मारून राहिला तू? तिकडे सरक ना, नाही तर जा माझ्यापाशी बसू नको. मी कायले पाय मारला हो तुले पिंके? लागून गेला असन आता एवढ्यासाठी. जा तू नको बसू माझ्याजवळ, जा तू तिथं मागं बस. सर या पाहून घ्या ना कृष्णा, मला पाय मारते. खोटी कायले बोलतो? मी पाय मारला असता नाही तुले, सरले कायले सांगून राहिली. हा बरं ठीक आहे, कल्ला नका करू, ठीक आहे. आता मी बोलावतो. पिंकी फुसके ये लवकर समोर. जाय फुसकी फटाका. काऊन रे कृष्णा? थांब मी सर जवळ सांगतो आता जाऊन ना. तुम्हाला फुसकी फटाका म्हणतो तर कायची फुसर चालू आहे? पिंकी ये पटकन समोर. हाव सर. सर तो कृष्णा मला फुसकी फटाका म्हणत होता सर. त्याला छडीने मारा सर तुम्ही. हा ठीक आहे. मारतो मी त्याले. आणि सांग बरं आता तू सांग, 1 2 मन बरं 100 पर्यंत. मराठीत का इंग्लिश मध्ये सर? सांग तुला ज्याच्यात येत असन त्याच्यात सांग. इंग्लिश मध्ये येत असन तर इंग्लिश मध्ये सांग, मराठीत येत असन तर मराठीत सांग. मला तर दोन्ही मध्ये येते सर. इंग्लिश बी येते मराठी बी येते. मग दोन्ही सांगू का सर मी? नाही दोन्ही नको सांगू, मराठीत सांग तू. इंग्लिश तर आजकाल साऱ्याला येते. 1 2 3 4 मराठी सांग तू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 बस पिंकी बस. गाडी सुटली का? बस. बापरे बाप पिंकी, चांगला अभ्यास केला. जाय बस आता, बस जागेवर. जमलं मस्त अभ्यास केला तू, मस्त चांगली 1 2. थँक्यू सर, थँक्यू. आणि सर मग माझा पहिला नंबर आला ना आता? आला ना माझा पहिला नंबर? आला तुया, आला पहिला नंबर आला तुया. बस आता जागेवर. चल कृष्णा चल आता तू. फुसकी फटाका माझा आला पहिला नंबर. आता तुझा दुसरा नंबर येईल. जा मोठा मला फुसकी फटाका म्हणत होता. चुप राह टिंकी डिंकी. चाल मग कृष्णा बोल बरं, ABCD बोल. ए पासून तर झेड पर्यंत बोल बरं, न अटकता मस्त. हाव सर. ABCD EFG HIJKLMNOPQRSTUVWXYZ.
हा हा जमलं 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 मस्त बोलला तू बी जमलं आता जाय बस आता तू बी जागेवर सर माया बी पहिला नंबर हो पहिला नंबर तू बी पहिला नंबर थँक्यू सर लेकरं भांडणं करत राहते दोघं बी पण हुशार आहेत दोघंही हुशार आहेत ज्यांचे ओरल टेस्ट बाकी आहे ते आपण उद्याच्या तासात पूर्ण करू चांगला अभ्यास करून यायचा चला मग सुटला वर्ग